भाई जेवलास काय? जेवलास काय? अरे सुभाचीच नाही लू. अरे नाहीलू नाही भैर्या, जेवलास काय? जेवलास काय? हा जेवलू. अरे भैर्या तिच्या भाईनं मशीन घे, मशीन विकत. कानाची ना? हो ऑर्डर केले. कर. हा बघा, हा दुसरा बाहेर आला बघा. हा बघ काय चाललाय. काय रे मुबेन, मुंबईला चाललास काय? नाही र. मग अरे मुंबईला चाललाय. हो काय? अरे मला वाटलं मुंबईला चाललास.